हॉटेल मामा सावजी गडचिरोली, मनपसंत चविष्ट आणि स्वस्त फक्त हॉटेल मामा सावजी। कृषी उत्पन्न बाजार समिती आरमोरीने सुरू केलेल्या शेतमाल तारण योजनेला शेतकऱ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून धानाच्या तारणावर 67 शेतकऱ्यांना 42,11,000 रुपयांच्या कर्जाचे वाटप करण्यात आले आहे। आरमोरी बाजार समितीने 1 डिसेंबरपासून योजना सुरू केली आहे। या योजनेअंतर्गत शेतमाल तारण ठेवल्यास बाजारभावानुसार 6 महिन्याच्या मुदतीसाठी 75% 6% व्याजदराने कर्ज दिले जाते। या कर्जाचा भरणा 180 दिवसाच्या आत करणे आवश्यक आहे। यासाठी चालू वर्षाचा 7/12 शेतमालाचे पीक पेरापत्र, 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर, आधार कार्ड हे कागदपत्रे जमा करून बाजार समितीकडे सादर केल्यास कर्ज उपलब्ध होतो। आरमोरी बाजार समितीतर्फे आरमोरी, कुरखेडा, वडदा, देसाईगंज, कोरची, वैरागड येथे साठवणूक केंद्रे आहेत। शेतमालाची खरेदी व विक्री इलेक्ट्रॉनिक काट्याने होत असल्याने अचूक मोजमाप होण्यास मदत होते। खरेदी विक्री करताना ओलावा, अडत, बाजार फी शेतकऱ्यांकडून कापल्या जात नाही। शेतकऱ्यांनी बाजार समितीमध्ये धानाची विक्री करून व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक थांबवावी असे आवाहन करण्यात आले आहे। आर्थिक गरजेपुरती तसेच शेतमाल साठवणुकीची पुरेशी सुविधा उपलब्ध नसल्याने सुगीच्या काळात एकाच वेळी मोठ्या प्रमाणात शेतमाल विक्रीसाठी आणला जातो। परिणामी बाजारभाव कमी होते, शेतमालाला योग्य भाव मिळत नाही, शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागते। शेतमाल तारण योजनेमुळे शेतकऱ्यांना योग्य भाव मिळण्यास मदत होते अशी माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती खिडसागर नाकाडे यांनी दिली आहे। ब्युरो रिपोर्ट, जय विदर्भ न्यूज, आरमोरी।